दीपक, रेसिपी विथ दीपक चॅनल आपले खूप खूप स्वागत। आज आपण उपासाचे बटाटा वडा बघणार आहे। चला मग पाहू बटाटा वडा कसा बनवायचा। यासाठी 2 मोठे बटाटे उकडून घेतलेले, त्याची साल काढून नंतर थंड होऊन बटाटे थंड करून खिसून घेतलेले आहेत। 5-6 मिरच्या मिक्सर मध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ। मीठ टाकू आणि हा ठेचा त्याला चांगलं मिक्स करून घेऊ पहिलं। हे बघा आपण चांगलं गोळा तयार करून घेतलेला आहे। आता आपण हे जे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ। याचं मिश्रण घ्यायचं, वड्याच्या आकाराचे गोळे तयार करायचे, छोटे छोटे बटाट्याचे वडे तयार करायचे। हे बघा अशा पद्धतीने आपण सर्व वडे तयार करून घेऊ। हे बघा आपले एवढे वडे तयार झालेले आहेत। चला मग आता आपण वड्यांच्या वरच्या कोटिंगची तयारी करू। वड्याचं वरचं कोटिंग बनवण्यासाठी 1 वाटी बगर घेतलेली आहे, बगरीचं पीठ घेतलेलं आहे, साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे, ते 2 चमचे फुल भरून। आता एक बाउल घ्यायचा, त्याच्यामध्ये बगरीचं पीठ काढू। बगरीचं पीठ झाल्याच्या नंतर साबुदाण्याचं पीठ, त्याच्यामध्ये लहान चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल। आता आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ। हे बघा चांगलं मिक्स झाले। आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकल्याच्या नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊ। चांगलं मिक्स करून घेऊ। अजून थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेऊ। हे बघा अशा पद्धतीने मिश्रण तयार झालं पाहिजे। वरचं कोटिंग तयार झालेलं आहे। हे बघा अशा पद्धतीने कोटिंग तयार व्हायला पाहिजे। आपलं कोटिंग तयार झालेलं आहे। हे बघा आपलं तेल सुद्धा गरम झालेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये आता वडे घेऊ आपण आणि हे जे आपलं वरचं कोटिंग तयार केले ना त्याच्यामध्ये सोडू। वरनं हे कोटिंग सोडू आपण वड्याच्या वरनं। हे बघा अशा पद्धतीने टाकलेलं आहे। आता आपण हे वडा आपला तेलात सोडू। दुसरा वडा अशाच पद्धतीने आपण वडे तळून घेऊ। त्याच वड्यांना वरून तेल मारा, तळतील वडे एकदम मस्त बुडबुड निघले। हे बघा आपले बटाटा वडा तयार झालेला आहे। आता आपण तेल चांगलं मिसळू त्याचं आणि टिश्यू पेपरवर काढून घेऊ। हे बघा अशाच पद्धतीने आपण सर्व वडे तयार करून घेऊ। हे बघा आपले सर्व वडे तळून घेतलेले आहेत। हे वडे उपासाच्या चटणी सोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता। ही उपासाची चटणी तुम्हाला वर आय बटनावर बघायला भेटेल। हे मिरची सोबत सुद्धा खाऊ शकतात। हे वडे उपासाचे एवढे टेस्टी झालेले आहेत ना, एकदम कुरकुरीत झालेले आहेत, कारण की आपण साबुदाण्याचं पीठ वापरलेलं, त्याच्यामुळे एकदम कुरकुरीत झालेले आहेत। असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा। तुम्हाला भारी भारी उपासाचे व्हिडिओ बघायला भेटतील।